जेएनपीटीमध्ये वाहतूकदारांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामुळे फळांच्या आयात आणि निर्यातीवरती परिणाम झाला आहे. जेएनपीटीमध्ये बुधवारपासून 11 वाहतूकदारांचा एल्गार. वाहतूकदारांच्या असहकार आंदोलनामुळे गाड्या रस्त्यावरच उभ्या. आंदोलनाचा फटका फळांच्या निर्यातीवर. आखाती देशात आंबा, द्राक्ष, टरबूज, कलिंगड जहाजामार्गे पाठवले जातात, मात्र सध्या ही सगळी फळं जेएनपीटीवर अडकून पडली आहेत. केंद्र सरकारच्या डीपीडी धोरणाचा निषेध करण्यासाठी वाहतूकदारांनी असहकार आंदोलन पुकारलंय. हे धोरण राबवताना जेएनपीटी प्रशासनानं मोनोपोली केल्यानं वाहतूकदारांनी ट्रेलर रस्त्यावर उभे केले, त्यामुळे आखाती देशात पाठवण्यात येणारे आंबा आणि द्राक्षाचे जवळपास 300 ते 400 कंटेनर्स अडकून पडलेत. हे कंटेनर्स तात्काळ गेले नाही तर त्यातील माल खराब होण्याची भीती आहे आणि आर्थिक नुकसान देखील होणार आहे. 400 ते 500 कंटेनर सध्या कोल्ड स्टोरेजला पडून असल्यामुळं संपूर्ण निर्यात ही ठप्प झालेली आहे आणि कोल्ड स्टोरेजमध्ये जागा ठेवायला नसल्यामुळं निर्यातदारांनी कालपासून मुंबई एपीएमसीमध्ये आंबा खरेदी, डाळिंबाची खरेदी, कलिंगडची खरेदी, पपईची खरेदी, खरबुजाची खरेदी ही संपूर्णपणे थांबवल्यामुळं मुंबई एपीएमसीचं मार्केट ठप्प झालेलं आहे आणि त्याचा शेतमालाच्या बाजारभावावरती फार मोठा परिणाम झालेला आहे. तेव्हा राज्य शासनानं आणि केंद्र सरकारने त्वरित हा प्रश्न निकाली काढणं गरजेचं आहे. सध्या आंब्याचा सीझन असून आखाती देशात आंबा मोठ्या प्रमाणात जातो. 2 दिवस बंद असल्यानं हे कंटेनर अडकून पडलेत, त्यामुळे निर्यातदार आंबे घेत नाही. कोल्ड स्टोरेज देखील फुल झालेत. आखाती देशात आंबा, टरबूज, द्राक्ष यांना मागणी आहे, मात्र निर्यात थांबल्यानं आता हा माल कमी दरानं स्थानिक मार्केटला विकावा लागण्याची शक्यता आहे. सर्व कोल्ड स्टोरेजेस फुल झालेले आहेत आणि स्ट्राईक किती दिवस चालेल, काय चालेल माहिती नाही आहे. बरं, एक पर्टिक्युलर कालावधीनंतर तो माल आम्हाला पाठवण्याजोगाही राहणार नाही, त्यामुळे तो लोकल मार्केटमध्ये विकावा लागेल. तो माल आला, हा रेग्युलर येणारा माल आला, तर प्राइसेस ऑलरेडी क्रॅश झालेले आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान होतंय, त्यांना दर कमी मिळतोय. सरकारनं यात वेळीच लक्ष घालून तोडगा काढणं गरजेचं आहे, अन्यथा फळ आणि भाजी निर्यात करणाऱ्यांना मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. स्वाती नाईक, झी मीडिया, नवी मुंबई. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.